आम्ही कोकणी हॉटेलचा असा त्या राजापुराचा आणि त्यांचं कॉन्सेप्ट खूप मस्त राजापूर मस्त कॉन्सेप्ट हे आपला म्हणजे राजापूरचा ब्रिज आहे या ट्रेनचा लोक आपल्या रेल्वेचा त्यानंतर या नगर परिषद दाखवल्या स्टेशन दाखवला बसस्टँड दाखवला खूप मस्त कॉन्सेप्ट आहे आणि हे एक आपल्या कोकणाची ॲडव्हर्टाईज आहे बऱ्यापैकी परत एकदा आम्ही कोकणी आता जेवचं आमचं बाकी आहे जेवण मागायला चिकन हंडी बटर रोटी फ्रेंच फ्राईड राईस आणि रोस्टेड पापड बघूया आणि पहिल्यांदा ज्यांच्यावर मी प्रवास करते ते आमचे संदीप भाऊ आणि दीपू दीपू हे असत मालक आतापर्यंत तर मजा येईल या जवळजवळ 2 तास झाले याच्या पुढचा पण प्रवास आय होप बरं होईल मजा येईल काय संदीप तू काय वाटतं पावसानं जरा कंटाळू दिला पुढे पाऊस असताना मग मजा येते पावसाला शिरा पडली संदीपबद्दल सांगायचं म्हणजे संदीप एक हॉटेल चेन चालवता हॉटेल बिझनेसमध्ये त्याचा मालवणचा आपला जो बीच असा दांडी बीच थंयसर त्या बीचच्या नावानंच दांडी बीच रिसॉर्ट म्हणून चालवता आता गेली किती वर्ष आपलं 2 वर्ष आली टोटल 4 वर्ष ओके टोटल 4 वर्ष झाली आणि बऱ्यापैकी सक्रिय आहे तो फॅमिली बिझनेस करतात त्याचं पण मी थोडासा खाली डिस्क्रिप्शन वगैरे देतो आहे तर तुम्ही चेक करा लिंक वगैरे चेक करा ते पण यूट्यूबला असत इंस्टाग्रामला पण असं फेसबुक वगैरे